सकाळ माध्यम समूहातर्फे मुंबईतील गिरगावातील चिकित्सक शिरोळकर शाळेत विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसाठी आरोग्य तसेच आहारावर विषयावर मार्गदर्शक कार्यक्रम ठेवण्यात आला होता. विद्यार्थ्यांना कशा प्रकारचा आहार द्यायला हवा याविषयीचं मार्गदर्शन तज्ज्ञांनी केलं. आजच्या काळात विद्यार्थ्यांचा कल जंक फूड म्हणजे चमचमीत खाण्याकडे वाढलाय. त्यामुळे मुलं कुपोषणाला बळी पडू शकतात. त्यामुळेच मुलांच्या सकस आहारावर लक्ष केंद्रित करणं आवश्यक असल्याचं तज्ज्ञांनी सांगितलंय. चौरस आहार मिळणं, मैदानी खेळ खेळणं हे जास्ती महत्त्वाचं आहे. हल्लीच्या ह्याच्यात जास्ती गरजेचं आहे, कारण बेसिकली सगळी मुलं हल्ली फक्त गॅजेट गुरु झालेले आहेत. फक्त मोबाईल फोन्स, टॅब्स, कम्प्युटर्स, त्यामुळे त्यांना शारीरिक वाढ व्हायला कुठे वावच मिळत नाही. खूप छान रिस्पॉन्स होता. मला वाटतं हा उपक्रम सगळ्या शाळांनी घेऊन असा राबवला पाहिजे, कारण मुलांचं स्वास्थ्य हल्ली अगदी खालावत चाललेलं आहे. बेसिकली पहिली ते बारावी पर्यंतच्या सर्वच विद्यार्थ्यांना सकस आहार मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी त्यांच्या पालकांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे. यासाठी सकाळ माध्यम समूहाने घेतलेल्या पुढाकाराचं मुख्याध्यापकांनीही कौतुक केलं. तरुण पिढी जी आहे ही जंक फूडकडे वळलेली आहे आणि 40 मध्ये त्याचे दुष्परिणाम जाणवायला लागतात. शरीराला सकस, ताजा आणि पौष्टिक आहार पाहिजे आणि या दृष्टीने जनजागृती करता दैनिक सकाळने हे जे पाऊल उचललं हे निश्चितच कौतुकास्पद आहे आणि असे कार्यक्रम पालकांपर्यंत आणि समाजातल्या तळागाळापर्यंत पोहोचवावेत असं मला वाटतं. या कार्यक्रमाला पालकांनीही मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती. माझ्या मुलाचं थोडंसं स्टोनचा प्रॉब्लेम आहे, त्याच्याबद्दल मला भरपूर म्हणजे फायदा होणार आहे याच्यामध्ये. आम्हाला बॅलन्स डाईट विषयी म्हणजे एवढी माहिती नव्हती, ती खूप चांगल्या प्रकारे माहिती मिळाली आम्हाला. कोलेस्ट्रॉलचे माहिती मिळाली, मुलांचं डाएट कसं द्यायचं, स्त्री पुरुषांचं डाएट कसं करायचं, ह्या कार्यक्रमातून आम्हाला खूप काही सुंदर मिळाले माहिती. हो, मुलं हल्ली जास्त बाहेरचं खातात ना, वडापाव वगैरे. मॅडमनी सांगितलं तसं देणार नाही. आता माझी मुलगी तर सर्व भाज्या वगैरे खाती, पालेभाज्या वगैरे, त्याबद्दल काही तक्रार नाही तिची. हे कार्यक्रम फारच चांगला होता पालकांसाठी आणि मुलांसाठी. जास्त करून हा पालकांसाठी मेन म्हणजे कार्यक्रम होता, कारण पालकांनी जर स्वतः ते हे सर्व आचरणात आणलं तर पुढे मुलंही त्याचा उपयोग घेऊ शकतात. संपूर्ण सकस आणि चौरस आहाराबरोबर मुलांनी मैदानी खेळ खेळणंही गरजेचं असतं. मोबाईल, कम्प्युटर, व्हिडिओ गेमच्या जगातून बाहेर पडत थोड्या मोकळ्या वातावरणात मुलांनी वेळ घालवला तर आरोग्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरू शकतं असं मत यावेळी तज्ज्ञांनी व्यक्त केलं. कॅमेरामन अनुप कुलकर्णीसह गंधाली भोकरे नौकुडकर, साम टीव्ही, मुंबई.